फक्त 1 वाटी बेसन पीठ वापरून अगदी जगातला सगळ्यात सोपा म्हैसूर पाक तयार करूया. तर त्यासाठी काय करायचं, मी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतले. हे बेसन पीठ पहिल्यांदा आपण चाळून घेऊया. हे बघा, बेसन पीठ जे आहे ना ते अगदी मऊ आहे. तर जेवढं बारीक असेल ना तेवढं चांगलं. तर ते घ्यायचं आणि असं चाळणीने चाळून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहणार नाहीत. या पद्धतीनं एकदा तुम्ही पीठ चाळून बघा बरं का, आजूबाजूला अजिबात पीठ सांडत नाही. आता ह्या गुठळ्या आहेत ना, हे आपण हाताने व्यवस्थित एकसारख्या चाळून घेऊया. आता एका बाउलमध्ये जेवढं बेसन पीठ आहे ना तेवढंच आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे घरचं साजूक तूप आहे. आता या साजूक तुपामध्ये हे चाळून घेतलेलं बेसन पीठ थोडं थोडं करून घालायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घेऊया. बाहेर हलवाई लोक जेव्हा म्हैसूर पाक तयार करतात ना त्यावेळेला ते याच पद्धतीने तयार करतात. भरपूर तुपाचा वापर, थोडंसं तेलाचा वापर आणि हे पीठ एकजीव करून घेणे. इतकी सोपी पद्धत आहे ना की इथून पुढं तुम्ही कधीच बाहेरून म्हैसूर पाक विकत आणणार नाही. तर आता हे आपण जेवढं छान हलकं होईल तोपर्यंत फेटून घेऊ ना तेवढा आपला म्हैसूर पाक जो आहे ना तो जाळीदार व्हायला मदत होते. तर आता बघा, मस्त असं एकसारखं आपलं हे पीठ फेटून तयार झालं. इथं पूर्ण साजूक तुपाचा वापर केला ना म्हणजे याचा रंग छान येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. म्हैसूर पाक करायचा म्हणजे बऱ्याच जणींना टेन्शन येतं की जाळी नाही पडली तर, नाही साधला तर. तसं टेन्शन अजिबात घेऊ नका. फक्त एकदा या पद्धतीनं म्हैसूर पाक करून बघा. तुम्ही नेहमी घरीच म्हैसूर पाक कराल. आता आपलं जे खाद्यतेल असतं ना, जे आपण रोज स्वयंपाकात वापरतो आणि त्याचा वास मात्र उग्र नसावा असं हे तेल मी एका बाजूला तापत ठेवते. हे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्ती आहे, तर हे तापत ठेवूया. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं ना त्याच वाटीने 1 वाटी पूर्ण भरून साखर घ्यायची. साखर कढईमध्ये घालायची आणि साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. आपल्याला याचा 1 तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आता साखर विरघळून 1 तारी पाक तयार व्हायला साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात बरं का. तर ही 5 मिनिटच आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. एकदा का पाक साजला की नाही की आपला म्हैसूर पाक जो आहे ना तो मस्त असा जाळीदार होतो. तर आता ही साखर विरघळते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथं मी व्हिडिओ चालू बंद करत तुम्हाला दाखवते बरं का, म्हणजे व्हिडिओ बघण्याचा वेळ तुमचा वाचेल. तर आता बघा, मगाशी जी साखर होती ना ती आता थोडी थोडी विरघळत आली आहे. तर महत्त्वाची स्टेप जी आहे ना ती मात्र मी तुम्हाला परफेक्ट दाखवणार आहे बरं का. तर आता ही साखर चांगली पूर्ण विरघळतोपर्यंत आपण हे हलवत राहायचं. आता आपण 1 तारी पाक करतोय ना तर तो झाला का हे कसं ओळखायचं ना, हे नवशिक्यांसाठी टीप आहे बरं का. तर साखर विरघळल्यानंतर चांगली उकळी आली की थोडंसं बघत राहायचं. आता बघा, झाऱ्यावरून हा जो साखरेचा थेंब आहे ना हा पूर्ण खाली पडतोय. याला अजून चिकट तार येत नाही आहे, म्हणजे तो अजून झालेला नाही आहे. तर तो झाला ना की दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला दोन्हीतला फरक कळेल. आणि मग नवशिक्यांना ही टीप नेहमी आपल्याला जेव्हा साखरेचा 1 तारी पाक करावा लागतो ना तो कसा करायचा हे परफेक्ट समजेल. साखरेमध्ये पाणी घातल्यानंतर साधारण 4 मिनिटानंतर हा पाक व्हायला सुरुवात होते. पण लक्षात ठेवा, एकसारखं याला हलवत राहायचं. आणि आता बघूयात पाक झाला आहे का. हे बघा, आता हा आपला पाक तयार झाला. तुम्हाला अगदी जवळून दिसत असेल की अशी याला एक तार येते. जेव्हा झाऱ्यावरून थेंब खाली पडतोय तेव्हा त्याला अशी एक तार येते, म्हणजे आपला हा 1 तारी पाक तयार झालेला आहे. ही पाक तयार झाला आहे की नाही
ते हाताला चटका न बसता समजून घेण्याची अगदी सोपी पद्धत आहे बरं का. काही जण गरम पाकाला हात लावतात, बोटांनी चिकट झाला आहे का बघतात. त्याची काहीच गरज नाही. हाताला चटका बसून घेण्याची काहीच गरज नाही. असं उलटणं, झारा जे काही असेल ना त्याला आपण असं ट्राय करू शकतो. तर आता हा पाक तयार झालेला आहे. या तयार पाकामध्ये आपण हे जे बेसन पिठाचं मिश्रण तयार केलं होतं ना ते घालायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. आता ही मुख्य स्टेप आहे जिथं आपल्या म्हैसूर पाकाला मस्त अशी जाळी येणार आहे. याहून सोपी पद्धत घरगुती म्हैसूर पाक तयार करायची तुम्हाला कोणीच सांगितली नसेल. तेव्हा या पद्धतीनं म्हैसूर पाक नक्की करून बघा. आता आपण एका बाजूला तेल तापत ठेवले, तर ते तेल चांगलं तापलं की नाही की थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. पण आधी हे मिश्रण चांगलं शिजलं पाहिजे, मस्त असं तयार झालं पाहिजे. इथं मात्र एकसारखं हलवत राहायचं म्हणजे म्हैसूर पाकाला जाळी पण छान येते. हे बघा मस्त असं पीठ तयार झालं, त्याला छान असे बुडबुडे आलेले आहेत. आता या स्टेपला तुम्हाला यामध्ये एखादं इसेन्स वापरायचं असेल ना तर तुम्ही वापरू शकता. आता बघा जेवढे बुडबुडे येतील ना तेवढा आपला म्हैसूर पाक हलका होणार आहे बरं का. तर आता एका बाजूला तापत ठेवलेलं तेल जे आहे ना ते आपल्याला घालून घ्यायचे. हे बघा जसं जसं तेल पडेल तसं तसं या मिश्रणाला जाळी सुटते. आता तुम्हाला इथं तेल वापरायचं नसेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तूप मात्र चांगलं कडकडीत गरम करायचं आणि मग वापरायचं. हे मिश्रण शिजायला सुद्धा 3 ते 4 मिनिटं लागतात बरं का. थोडंसं वेळखाऊ काम आहे पण चविष्ट आहे. आता उरलेलं तेल जे आहे ना ते सुद्धा चांगलं गरम करून याच्यामध्ये घालून घेतलं. आता बघा कशी मस्त जाळी सुटली. आता ही जाळी असतानाच लगेच गॅस आपण बंद करूया. मिश्रण बघा अजिबात कढईला कुठंही चिकटलेलं नाही, छान असं तयार झालं. तर हे काढून घेऊया. आता इथं मी एक स्टीलचा गोल डबा घेतला, त्याला अगदी थोडंसं तूप लावून घेते. याच्याऐवजी तुम्ही केकचा टीन वापरला तरी चालेल आणि त्याच्यावरती बटर पेपर घातलात ना तर अगदीच छान म्हणजे पटकन म्हैसूर पाक सुटतो. तर आता हे महत्त्वाची टीप, याच्यामध्ये 2 चमचे दूध घालायचं आणि दूध घातल्यानंतर बघा याची जाळी कशी वाढली. थोडासा गॅस मोठा करायचा आणि मस्त असं हे मिश्रण जाळीदार तयार करून घ्यायचं. इकडं आपण डबा तयार केला त्यामध्ये हे ओतूया. आता 10 मिनिटानंतर हा म्हैसूर पाक आहे ना थोडासा थंड झाला आहे. मग याच्या फक्त जशा हव्या त्या आकारात वड्या पाडून घेऊयात. आता शेवटी ज्या टिप्स आहेत ना त्या मात्र नक्की फॉलो करा म्हणजे तुमचा म्हैसूर पाक जिभेवर ठेवताच विरघळणारा, चविष्ट आणि जाळीदार सुद्धा होईल. तर बघा मस्त अशी जाळी पडली आहे, पाहिजे असा खुसखुशीत झाला आहे आणि हव्या त्या आकारामध्ये तयार केलं आहे. एकदम चविष्ट आणि घरच्या घरी तयार झालेला हा म्हैसूर पाक. आता खुसखुशीत किती आहे ना ते बघा.